नमस्ते मित्रांनो, आपण बघत आहात डिजिटल मराठी लेक्चर आणि आपण आज शिकणार आहोत उभयान्वयी अव्यय म्हणजेच कंजंक्शन. इंग्लिशमध्ये कंजंक्शन असे म्हटले जाते. बघा, आपण शब्दांच्या जाती अभ्यासल्या आहेत. शब्दांच्या जाती किती आहेत? तर 8 आहेत. बरोबर आहे? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. क्रिया विशेषण, शब्दयोग्य अव्यय अशा 6 जाती आपण शिकलो. आता ही 7वी जात आहे, ही म्हणजे उभयान्वयी अव्यय. 8वी जात केवळ प्रयोगी अव्यय आपण नेक्स्ट लेक्चरला म्हणजे पुढल्या लेक्चरला आपण शिकणार आहोत. आपण बघणार आहोत उभयान्वयी अव्यय म्हणजे काय. त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब चॅनल आणि शेअर करा आपल्या मित्रांबरोबर. बघा, उभयान्वयी अव्यय. उभय म्हणजे दोन, अन्वयी म्हणजे संबंध. दोन शब्दामधील किंवा दोन वाक्यामधील संबंध दर्शवणारा शब्द म्हणजे उभयान्वयी अव्यय. बघा, हे वाक्य वाचा पहिले. तो अजय आणि विजय शाळेत पोचले आणि पावसाची रिपरिप सुरू झाली. मला पाऊस आवडतो कारण मला पावसात भिजायला आवडतं. रमेश व रत्ना मावशीकडे पुण्याला गेले. आम्ही खूप प्रयत्न केले म्हणून आम्ही जिंकलो. बाबा रिक्षा किंवा बसने प्रवास करतात. ही जी 5 वाक्य आहेत, ही जी 5 वाक्य आहेत, बरोबर आहे. त्याच्यामधील पहिला वाक्य बघा, अजय आणि विजय शाळेत पोहोचले अन पावसाची रिपरिप सुरू झाली. अजय आणि विजय शाळेत पोहोचले. हा एक वाक्य आहे आणि पावसाची रिपरिप सुरू झाली. हा एक वाक्य आहे. म्हणजे किती वाक्य आले आहेत? 2 वाक्य आले. आणि 2 वाक्यांना कुठल्या शब्दांनी जोडलेले आहे? तर अन या शब्दांनी जोडलेले आहे. कुठल्या शब्दांनी जोडले? अन या शब्दांनी जोडलेले आहे. म्हणून अन शब्दाला आपण उभयान्वयी अव्यय असे म्हणतो. उभयान्वयी अव्यय असे म्हणू. मला पाऊस खूप आवडतो कारण मला पावसात भिजायला आवडते. मला पाऊस खूप आवडतो हे एक वाक्य आहे आणि मला पावसात भिजायला आवडते हे दुसरे वाक्य आहे. या दोन्ही वाक्यांना जोडणारे शब्द काय? कारण हे शब्द आहे. म्हणून कारण हे शब्द काय आहे? उभयान्वयी अव्यय आहे. रमेश व रत्ना मावशीकडे पुण्याला गेले. यामध्ये रमेश व रत्ना हे 2 शब्दांना कशाने जोडले आहे? तर व या शब्दांनी जोडलेले आहे. म्हणून व हे शब्द हे उभयान्वयी अव्यय आहे. आम्ही खूप प्रयत्न केले म्हणून आम्ही जिंकलो. आम्ही खूप प्रयत्न केले हे एक शब्द आहे, हे एक वाक्य आहे आणि आम्ही जिंकलो हे दुसरे वाक्य आहे. या दोन वाक्यांना म्हणून या शब्दांनी जोडलेले आहे. म्हणून हे शब्द उभयान्वयी अव्यय आहे. बाबा रिक्षा किंवा बसने प्रवास करतात. यातील बाबा रिक्षा हे एक शब्द आहे आणि बस हे दुसरे शब्द आहे. या दोन्ही शब्दांना किंवा या शब्दांनी जोडलेले आहे. म्हणून किंवा हे शब्द काय आहे? उभयान्वयी अव्यय आहे. चला आपण व्याख्या वाचूया, बघू काय येते. वरील परिच्छेदातील अधोरेखित शब्द 2 व अधिक शब्दांना किंवा 2 व अधिक वाक्यांना जोडायचे काम करतात. म्हणून या शब्दांना उभयान्वयी अव्यय म्हणतात. बघा, 2 शब्द जोडण्यासाठी किंवा 2 वाक्य जोडण्यासाठी ज्या शब्दांचा उपयोग केला जातो त्या शब्दांना काय म्हणतात? उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. काही आपण उदाहरणे बघूया. बघा, उभय या शब्दाचा अर्थ 2 व अन्वय या शब्दाचा अर्थ संबंध असा आहे. 2 शब्द किंवा 2 वाक्य यांचा संबंध जोडणे हे उभयान्वयी अव्ययाचे कार्य आहे. आणि शिवाय, की, पण, अथवा, अन, परंतु, नि हे सर्व शब्द उभयान्वयी शब्द किंवा उभयान्वयी अव्यय आहेत. बघा, 2 शब्दांना किंवा 2 वाक्यांना जोडणारे शब्द म्हणजे उभयान्वयी अव्यय. बरोबर आहे? आपण शिकलो होतो. कुठले कुठले उभयान्वयी अव्यय शब्द येतात? तर आणि, शिवाय, की, पण, अथवा, अन, परंतु, नि या शब्दांनी 2 वाक्य किंवा 2 शब्द जोडले जातात. म्हणून हे शब्द उभयान्वयी अव्यय आहेत. आपण आता उदाहरण बघूया. खालील वाक्यातील उभयान्वयी अव्यय अधोरेखित त्याला उभयान्वयी अव्यय अंडरलाईन करायचे, अधोरेखित करायचे. बघा, सशाची आणि कासवाची पळण्याची शर्यत लागली. बरोबर. आईने काटकसर केली पण
काही शिल्लक उरले नाही. मी कलिंगड किंवा खरबूज आणणार आहे. त्यामध्ये पहिल्या वाक्यामध्ये बघा, सशाची आणि कासवाची पळण्याची शर्यत लागली. यामध्ये आणि हे शब्द काय आहे? उभयान्वी आहे. त्याने ससा आणि कासवाला एकत्र जोडलेले. आईने काटकसर केली, पण काही शिल्लक राहिले नाही. यामध्ये दोन वाक्य आहेत. आईने काटकसर केली आणि दुसरे वाक्य आहे काही शिल्लक राहिले नाही. या दोन्ही वाक्यांना पण या शब्दाने जोडलेले आहे. म्हणून पण हे शब्द काय आहे? उभयान्वयी अव्यय आहे. बघा, तिसरं वाक्य बघा. ती कलिंगड किंवा खरबूज आणणार आहे. त्यामध्ये कलिंगड आणि खरबूज या दोन्ही शब्दांना कशाने जोडलेले आहे? किंवा या शब्दाने जोडलेले आहे. म्हणून किंवा हे शब्द उभयान्वयी अव्यय आहे. पुढे काही उदाहरणे बघूया. खालील वाक्यातील उभयान्वयी अव्यय अधोरेखित करा. काही वाक्य दिलेत बघा. नंदा आणि आई मंडईत पोचल्या आणि पावसाची रिमझिम सुरू झाली. आई नंदाला म्हणाली, तू कांदे, बटाटे व लसूण घे, तोपर्यंत मी भाजीपाला घेते. आईने भाजीपाला खरेदी केला. शिवाय फळेही घेतली. नंदाने आईला विचारले, आई लसूण घेऊ की आले घेऊ? आई म्हणाली, दोन्ही घे, पण लवकर आवर, कारण जोराचा पाऊस सुरू होईल. पाऊस आला पण आपण भिजू, म्हणून तुला घाई कर असे सांगते आहे. नंदा म्हणाली, कशाला एवढी चिंता करतेस? आपण रिक्षा किंवा बसने घरी जाऊ, म्हणजे आपण पावसात भिजणार नाही. हा एक पॅरेग्राफ आहे, बरोबर आहे. या पॅरेग्राफ मध्ये या काही वाक्य दिले आहेत. त्या वाक्यांमध्ये उभयान्वयी अव्यय आलेले आहेत. ते आपल्याला अधोरेखित करायचे, अंडरलाईन करायचे. बघा, नंदा आणि आई. तर नंदा आणि आई हे दोन शब्द नंदा आणि आई कशाने जोडलेले आहे? आणि या शब्दाने जोडलेले. म्हणून आणि हे शब्द काय आहे? उभयान्वयी अव्यय. बघा, नंदा आणि आई मंडईत पोहोचले. पावसाची रिमझिम सुरू झाली. पावसाची रिमझिम चालू झाली. हे दोन वाक्य, नंदा आणि आई मंडईत पोहोचल्या आणि पावसाची रिमझिम चालू झाली. या दोन्ही वाक्यांना कशाने जोडलेले आहे? या शब्दाने जोडलेले. म्हणून हे शब्द उभयान्वयी अव्यय आहे. आता बघा, तुम्ही शोधा, चला आणखी शब्द कुठले आहेत बघा. पुढे बटाटे व लसूण, बटाटे व लसूण, बरोबर. तू कांदे, बटाटे व लसूण घे, म्हणजे कांदे आणि बटाटे व लसूण आणि कांदे यांना कशाने जोडलेले? व या शब्दाने जोडलेले. म्हणून व हे शब्द उभयान्वयी अव्यय आहे. पुढचा बघा. पुढचा कुठला आहे? शिवाय. बघा, आईने भाजीपाला खरेदी केला, शिवाय फळेही खरेदी केली. म्हणजे शिवाय हे दोन वाक्य जोडते. कुठले कुठले? तर आईने भाजीपाला खरेदी केला व आणखी वाक्य कोणतं आहे? तर फळेही घेतली. दोन्ही वाक्यांना शिवाय या शब्दांनी जोडलेले आहे. म्हणून शिवाय हे शब्द उभयान्वयी अव्यय आहे. पुढचं बघा, चला. तर कारण. बघा, कारण. दोन्ही घे, पण लवकर आवर, कारण जोरदार पाऊस येणार आहे. लवकर आवर, कारण जोरदार पाऊस येणार आहे. म्हणजे दोन वाक्यांना कारण या शब्दांनी जोडलेले आहे. म्हणून कारण हे शब्द काय आहे? उभयान्वयी अव्यय आहे. पुढचं बघा. तर तर हा शब्द ही उभयान्वयी आहे. पाऊस आला तर आपण भिजू, म्हणजे पाऊस आला हे एक वाक्य आणि आपण भिजू हे एक वाक्य आहे. या शब्दांनी हे दोन्ही वाक्य जोडलेले आहे. म्हणून तर हे शब्द उभयान्वयी अव्यय आहेत. पुढचा बघा, म्हणून ही शब्द काय आहे? उभयान्वयी आहे. आपण भिजू, म्हणून तुला घाई कर असं म्हटलं. म्हणजे दोन वाक्य म्हणून या शब्दांनी जोडलेले आहे. म्हणून हे शब्द उभयान्वयी अव्यय आहे. पुढचं बघूया. किंवा. रिक्षा किंवा बस, म्हणजे रिक्षा आणि बसला जोडणारे शब्द कोणते आहे? तर किंवा हे शब्द आहे. म्हणून किंवा हे उभयान्वयी अव्यय आहे. आणि आपण बघा, दोन्ही वाक्य बघा. रिक्षा किंवा बसने घरी जाऊ, म्हणजे आपण पावसात भिजणार नाही. म्हणून दोन वाक्य, रिक्षा किंवा बस घरी जाऊ, रिक्षाने किंवा बसने घरी जाऊ, म्हणजे आपण पावसात भिजणार नाही. हे दोन वाक्यांना पावसात भिजणार नाही हे एक वाक्य आहे आणि रिक्षा किंवा बसने घरी जाऊ हे एक वाक्य आहे. या दोन्ही वाक्यांना आपण या शब्दांनी जोडलेले, म्हणून आपण हे शब्द हे उभयान्वयी अव्यय आहे. आपल्याला अधोरेखित करता आलं पाहिजे. या पद्धतीत वाक्य देतील तुम्हाला आणि अधोरेखित करायला सांगतील किंवा ओळखायला सांगतील, तर आपल्याला ओळखता आलं पाहिजे.
आता शेवटचं आपण बघूया काही शब्द. चौकटीत दिलेल्या उभयनवी अव्ययांचा योग्य वापर करून रिकाम्या जागा पूर्ण. आता आपल्याला रिकाम्या जागा पूर्ण करायच्या बघा. काही वाक्य आहेत. मंगल खंजिरी टिंब टिंब टाळ छान वाजते. दुसरं वाक्य आहे काका आला टिंब टिंब काकी आली नाही. तिसरं वाक्य आहे कुंदांचा पाय मुरगळला टिंब टिंब ती शाळेत येऊ शकली नाही. चौथं वाक्य आहे तुला बूट टिंब टिंब चप्पल खरेदी करायची आहे. पाचवं वाक्य आहे धो धो पाऊस पडत होता टिंब टिंब मुले पटांगणावर खेळत होती. सहावं वाक्य आहे तुझी तयारी असो टिंब टिंब नसो तुला गावी जावेच लागेल. हे 6 वाक्य आहेत. 6 वाक्य बघा. पहिलं वाक्य मंगल खंजिरी टिंब टिंब टाळ वाजवतो. खंजिरी आणि टाळ वाजवतो. काका आला टिंब टिंब काकी आली नाही. काका आला परंतु किंवा पण हे दोन्ही शब्द झाले. परंतु किंवा पण काकी आली नाही. कुंदाचा पाय मुरगळला टिंब टिंब ती शाळेत येऊ शकली नाही. कुंदाचा पाय मुरगळला म्हणून ती शाळेत येऊ शकली नाही. मला बूट टिंब टिंब चप्पल खरेदी करायची आहे. मला बूट किंवा चप्पल खरेदी करायची आहे. धो धो पाऊस पडत होता. टिंब टिंब मुले पटांगणावर खेळत होती. धो धो पाऊस पडत होता. तरीही किंवा तरी मुले पटांगणावर खेळत होती. बघा. तुझी तयारी असो वा नसो तुला गावी जावे लागेल. वा ह्या शब्दांनी असो वा नसो हे शब्द जोडलेले आहेत. म्हणून हे शब्द काय आहेत? सर्व शब्द उभयन्वयी आहेत. हे दोन शब्द किंवा दोन वाक्यांना जोडतात. म्हणून ह्या शब्दांना आपण उभयन्वयी अव्यय असे म्हणतो. तुम्हाला समजलं असेल की उभयन्वयी अव्यय कसे ओळखावे, कसे अधोरेखित करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, तर तुम्हाला वाटत असेल की असेच व्हिडिओ मी बनवत राहू, तर तुम्हाला काय करावं लागेल? कमेंट्स करावे लागेल. चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, शेअर करावं लागेल आणि लाईक करावं लागेल. तेव्हापर्यंत थँक यू अँड